हॅलो, हाय, तुझं नाव काय आहे? अनन्या. कितवीला आहे शाळेत? 5वी. 5वीला. असं म्हणते ती. कितवीला आहे म्हणलीस बाळा तू? 5वी. 5वीला. मग 5वीच्या मनानं बरोबर आहे तेवढं. लय पण छोटी नाही आणि लय पण मोठी नाही केस. गट्टी करणार आहेस माझ्या बरोबर? शॅम्पू लावलाय. म्हणजे कसं काढते ती? आवडते. केस छान आहे ते. वाढवायचंच ठरवलेलं पण ते नाही चांगलं दिसत नाही, तिच्या चेहऱ्याला सूट होत नाही. कॅल्शियम पुरत नाही हो शरीराला. तिला दूर वाढवायला नाकामध्ये